खरं सांगते मी तुम्हाला, ह्या झाडांमधले जे मॉलिक्युल्स आहेत ते अनबिलिव्हेबली शक्तिशाली आहेत. म्हणजे आपण कल्पनाच करू शकणार नाही एवढी त्यांच्यात पॉवर आहे. आणि म्हणूनच आपल्याला ते इतक्या कमी अमाऊंटमध्ये अँटी कॅन्सर, अँटी डायबेटिक, अँटी इन्फ्लमेटरी, ॲक्च्युली सूज किंवा दाह हे जे सध्या परवलीचे शब्द झाले, जे मॅक्झिमम आपल्या लोकांना सध्या आहेत स्ट्रेस, पोल्युशन या कारणामुळे, ते कमी करण्यासाठी पण ह्यांचा खूप महत्त्वाचा रोल आहे. रोजच्या मिसळणीच्या किंवा मसाल्याच्या डब्यात असे कोणते 8 ते 10 मसाले हे असायलाच हवेत की ज्याच्यामुळे आपल्याला स्वाद, आरोग्य आणि दीर्घायुष्य तिन्हीचं वरदान मिळू शकतं. म्हणजे असं एक झाडांना आपल्याकडे असं एकदम एक हलक्यात घ्यायची पद्धत आहे की त्यांच्यात काही विशेष नसतं, ती काय एवढी इंटरेस्टिंग नसतात. हळदीची कॉफी असा एक नवीन प्रकार निघालेला आहे किंवा असे अनेक मसाले आणि प्लस वेस्टर्न फूड असं मिक्स करून काही नवीन कॉम्बिनेशन्स येताना दिसत आहेत. तर त्याच्यावर तुमचं काय निरीक्षण आहे? सगळं ज्याला मॅकडोनाल्डायझेशन म्हणतात की असे तू हिमाचल एकाच चवीचे पदार्थ, अशी आपली नाही आहे परंपरा. महाराष्ट्राचा विचार केला आपण किंवा पश्चिम महाराष्ट्राचा केला तर मग असे कुठले मसाले आहेत की जे पूर्वी होते आणि आता आपण ते नाही वापरते तिथे? काळ्या मिरीच्या निर्यातीतनं भारत देशाला मोठं परकीय चलन मिळायचं त्या काळात. आणि तेव्हाचे असे उल्लेख आहेत की ते सोन्यामध्ये घेतलं जायचं. तुम्ही तुमच्या बॉटनी डिपार्टमेंटमधल्या लॅबचा उल्लेख केला आणि तर त्या लॅबविषयी सांगता मला थोडं, आणि तिथे नेमकं हे संशोधन कसं चालतं डायबिटीस आणि कॅन्सर विरोधी? आपल्या रोजच्या जेवणातली आमटी भाजी असो की मुगाच्या डाळीची खिचडी, सगळ्यात पहिल्यांदा आपण काही करत असू तर ती म्हणजे फोडणी. तुम्हाला माहिती आहे या फोडणीत आपण ते जिरे घालतो तर त्या जिऱ्यांमध्ये डायबिटीस कमी करण्याची किंवा कंट्रोल करण्याची खूप मोठी ताकद आहे. किंवा आणखी काही असे गरम मसाले आहेत किंवा इतर मसाले आहेत की जे थेट कॅन्सर किंवा अल्झायमर आणि डिमेन्शियाशी पण 2 हात करण्याची ताकद राखून आहेत. थोडक्यात आपल्या स्वयंपाकघरातला मिसळणीचा जो डबा आहे ना, तो फक्त आपल्या जेवणातला स्वाद नाही वाढवत तर एकूणच आपल्या आरोग्यालाही तंदुरुस्तीची फोडणीच देतो. पण मग तरी प्रश्न पडतो की आपल्या पूर्वजांना जे मसाल्यांचं ज्ञान होतं तर ते आपण कुठेतरी विसरत चाललो आहोत का? तर याच महत्त्वाच्या आणि दुर्लक्षित विषयावर काम करणाऱ्या डॉक्टर अंजली कुलकर्णी यांना आपण आज खास निमंत्रित केलेलं आहे. नमस्कार. डॉक्टर, तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. धन्यवाद. डॉक्टर अंजली कुलकर्णी यांच्याविषयी सांगायचं तर त्या सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात बॉटनी डिपार्टमेंटमध्ये असोसिएट प्रोफेसर आहेत आणि गेल्या 23 वर्षांपासून त्या तिथे सेवा बजावत आहेत. याबरोबरच त्या शास्त्रज्ञ पण आहेत. त्यांच्या नावावर पेटंट्स आणि अनेक संशोधन प्रबंध हे त्यांच्या नावावर आहेत. तर त्याच्यामुळेच त्या या आगळ्यावेगळ्या विषयाकडे कशा वळल्या मसाल्यांच्या आणि त्यातली नेमकी त्यांची निरीक्षणं काय आहेत, खरोखर हे जे काही आज सगळे लाईफस्टाईल डिसीज यांचं प्रमाण वाढतं आहे तर त्यांच्याशी 2 हात करण्याची ताकद ही आपल्या मसाल्यांमध्ये खरंच आहे का? तर या इंटरेस्टिंग विषयावर आपण गप्पा मारणार आहोत. डॉक्टर अंजली, आपण सुरुवात करूया. हो. मला पहिल्यांदा कुतूहल तेच आहे की एक शास्त्रज्ञ म्हणलं, संशोधक म्हणलं की एक साचेबद्ध म्हणण्यापेक्षा एक ठराविक विषय विज्ञानातले असं आपण म्हणतो. पण मसाले तर हा कुठेतरी पारंपरिक विषय होतो आणि त्याचा थोडासा आयुर्वेदाशी पण संबंध येतो. तर या विषयाकडे तुम्ही कशा वळलात, त्यामागचं तुमचं काय कारण होतं? धन्यवाद निरंजनजी. मसाल्याचे पदार्थ हा जेव्हा मी लहान होते तेव्हा ॲक्च्युली माझा खूप आवडीचा विषय होता. कारण आमच्या घरामध्ये माझी आई आणि आजी ह्या दोघीही उत्तम स्वयंपाक करायच्या आणि त्या प्रत्येक वेळेला एका गोल डब्यामधनं काहीतरी गोष्टी कढईमध्ये किंवा पातेल्यात टाकायच्या आणि इतकी त्याच्यानंतर छान वास आणि स्वाद तयार झालेल्या पदार्थांना यायचा. त्यामुळे मिसळणीच्या डब्याशी माझी ओळख खरोखर वयाच्या 4थ्या किंवा 5व्या वर्षी झाली. पण मग त्याच्यानंतर हळूहळू जसं माझं शिक्षणाचा क्रम पुढे पुढे जात गेला तशी तशी मी त्या गोष्टींपासून दूर होत गेले. नंतर जेव्हा मी काही वर्षानंतर जेव्हा मी माझी स्वतःची लॅब तयार केली बॉटनी डिपार्टमेंटमध्ये वनस्पतीशास्त्र विभागात, तेव्हा परत एकदा त्या माझ्या जुन्या आकर्षणाने डोकं वर काढलं आणि मी असं बघायला लागले की इतक्या तऱ्हेतऱ्हेचे मसाल्याचे पदार्थ आपण वापरतो. म्हणजे तुम्हाला आश्चर्य वाटेल, भारतामध्ये जवळपास 70 मसाल्याच्या पदार्थांची शेती केली जाते. बरं. नुसतं शेती असं नाही, इव्हन काही मसाले हे वाईल्डमधनं पण अजून कलेक्ट होतात.
त्याच्यामुळे अक्षरशः स्पाइस कॅपिटल ऑफ द वर्ल्ड असं जुन्या काळापासून भारताला नाव आहे. त्याचबरोबर मला थोडासा हिस्ट्रीमध्ये पण इंटरेस्ट आहे. त्यामुळे त्या दृष्टीने पण मी जेव्हा माझं वाचन करत होते तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की अगदी प्राचीन काळापासून म्हणजे सिंधू संस्कृतीच्या काळापासून भारतामध्ये मसाल्याचे पदार्थ वापरले जातात आणि त्याचा पुरावा आपल्याला उत्खननामधनं मिळालेला आहे. जी हडप्प्यातल्या वेगवेगळ्या स्थानांवरती उत्खननं केली गेली म्हणजे हडप्पा, मोहेंजादडो, राखीगढी हो. ह्या वेगवेगळ्या ठिकाणी तिथे प्रत्येक ठिकाणी त्यांना तांदळाच्या दाण्यांबरोबरच मसाल्याच्या पदार्थांचेही अवशेष एस्पेशली जिरे याचे अवशेष मिळालेले आहेत. ह्याचा अर्थ असा होतो की तेव्हापासून आपल्या स्वयंपाकामध्ये आपण त्याचा वापर करतो. आणि जर का तुम्ही बोटॅनिकली बघितलं तर एक सेंटर ऑफ ओरिजिन नावाची कन्सेप्ट आहे. म्हणजे प्रत्येक झाडाचा उगम हा कुठल्या कुठल्या देशामध्ये झाला. तर जवळपास तुम्ही जर का म्हटलात की एक 50 मसाले आपण भारतीय कुकिंगमध्ये वापरतो. हो. तर त्याच्यामधले 40 मसाल्यांचं उगमस्थान हे भारत आणि म्हणजे त्याच्या आसपासचं भारतीय उपखंड असं आपण म्हणू शकतो. सो तिथे आहे आणि त्याच्यामुळे इतकी व्हरायटी आपल्याला त्या सगळ्या मसाल्याच्या पदार्थांमध्ये दिसते आणि आपल्याकडे त्याचं एक्झॅक्ट नॉलेज आहे की कुठल्या डिशमध्ये मी कुठला मसाला वापरायचा. म्हणजे आता फॉर एक्झाम्पल मी जर का मिरीचं उदाहरण दिलं हो. तर जी आपण काळी मिरी पावडर वापरतो तर त्या मिरीच्या आपल्याकडे 15-20 जाती सापडतात आणि दक्षिण भारतात त्याचं जास्त करून अर्थात कोकणातही आहे त्याचं उत्पादन घेतलं जातं. आणि टिपिकल काळी मिरी म्हणजे ज्याला आम्ही पायपर नायग्रम असं म्हणतो बोटॅनिकली, ती काही विशिष्ट ठिकाणी वापरावी. दुसरी एक पिंपळी किंवा लाँग पेपर ज्याला म्हणतात ती फक्त औषधी कामासाठी वापरावी आणि एस्पेशली लहान मुलांना वापरावी कारण त्याचे गुणधर्म थोडे कमी असतात. सो अशा तऱ्हेच्या गोष्टी माझ्या वाचनात यायला लागल्या. मग तेव्हा माझा असा परत विचार सुरू झाला की हे इतकं प्रिसाइजली आपल्याकडे लिहिलेलं आहे का. तर मग ते आता आपण तपासून बघूयात. कारण की बरेच वेळेला असं होतं की आपल्याकडच्या ग्रंथांमध्ये उल्लेख असतात पण लोक म्हणतात छे छे हे तर फक्त ॲनेक्डोटल आहे किंवा हा सांगोवांगीचा पुरावा आहे. ह्याला ठोस प्रयोगशाळेतला पुरावा आहे का. बरोबर. माझी जी वनस्पतीशास्त्र विभागातली प्रयोगशाळा आहे तिथे मी मधुमेह ज्याला टाईप 2 डायबिटीस म्हणतात तो आणि कॅन्सरमधले काही प्रकार ह्याच्यावरती मी संशोधन करते. त्यामुळे ह्या काही मसाल्याचे पदार्थ मी सिलेक्ट केले आणि त्याचा या 2 रोगांवरती काही परिणाम होतो का ते बघायला सुरुवात केली. आणि मी जसं मगाशी तुम्हाला म्हणलं की स्पाइस कॅपिटल ऑफ द वर्ल्ड म्हणतात भारताला, पण आपल्याकडे कुठेही अभ्यासक्रमांमध्ये ह्या गोष्टी शिकवल्या जात नाहीत. हो. म्हणजे आपण शालेय अभ्यासक्रमामध्ये आयडियल थाली हे शिकतो की प्रोटीन्स किती पाहिजेत, कार्ब्स किती पाहिजेत, पण कुठेही मसाल्याचे पदार्थ किती वापरावेत हे त्याच्यामध्ये कुठेही लिहिलेलं नसतं. बरेच वेळेला असं दिसतं की काही इन्फ्लुएन्सर्सच्या दडपणाखाली म्हणा किंवा काही चुकीच्या पब्लिसिटीच्या नादानी बरेच लोक असं म्हणतात की छे छे फोडणी वगैरेचा काही उपयोग नाही, तुम्ही देऊ नका फोडणी कारण त्यातनं ऑइल खूप जातं पोटात. आता तुम्ही मला सांगा फोडणीमध्ये हार्डली एनी ऑइल वापरलं जातं पण तरी असा एक अपप्रचार केला जातो. त्याच्यामुळे ॲक्च्युली पूर्वी आपल्याकडे कोशिंबिरींना पण फोडण्या देऊन वापरायची पद्धत होती पण आता सगळेजण म्हणतात की नाही नाही अजिबात फोडणी द्यायची नाही त्याच्यावरती आणि फक्त ती कालवलेली कोशिंबीर खायची. पण ह्याच्यामागे इव्हन केमिस्ट्रीच्या दृष्टीने पण तुम्ही बघितलं तर खूप मोठा विचार आहे आणि ते सगळं एक प्रकारे या सगळ्या गोष्टी जुळून आल्या आणि मी मसाल्याच्या पदार्थांवर काम करायला सुरुवात केली. वा, हे खूपच इंटरेस्टिंग आहे तुम्ही सगळं सांगता येते. आणि मला वाटतं की जसा सिल्क रूट होता प्राचीन काळी तसा स्पाइस रूट पण एक होता आणि भारत हा खरोखर सगळ्या जगाला निर्यातदार होता मसाल्यांचा आणि इंग्रज किंवा बाकी फॉरेनर येण्याचंही एक मेन कारण मसाल्यांचे पदार्थ हे होतं असं म्हणलं जातं. अगदी बरोबर. ह्याचे इतके पुरावे आहेत आपल्याकडे जुन्या काळच्या ग्रंथांमध्ये. म्हणजे वास्को द गामा जो पहिल्यांदा ज्यांनी भारतात तो परदेशी प्रवासी होता ज्यांनी कालिकतच्या किनाऱ्यावर पाऊल ठेवलं हो. त्याच्या मागची कथा अशी सांगितली जाते की आपल्या देशातनं काळ्या मिरीची निर्यात प्रचंड मोठ्या प्रमाणावर व्हायची आणि तेव्हापासून आपल्याला पुरावे आढळतात की परदेशी डिशेसमध्ये ज्या एस्पेशली मांसाधारित आहेत त्याच्या प्रिझर्वेशनसाठी त्यांना अक्षरशः टनावारी काळी मिरी लागायची.
हो. त्याच्यामुळे काळ्या मिरीच्या निर्यातीतनं भारत देशाला मोठं परकीय चलन मिळायचं त्या काळात. आणि तेव्हाचे असे उल्लेख आहेत की ते सोन्यामध्ये घेतलं जायचं. बापरे. म्हणून मिरीला ब्लॅक गोल्ड असं म्हणतात की त्या वजना एवढं सोनं हे दिलं जायचं. त्याच्यामुळे पाश्चात्य देश जे होते ते ऑलमोस्ट दिवाळखोर व्हायला लागले होते. आणि त्यामुळे त्यांनी असा विचार केला की एवढं सोनं भारत देशात पाठवायच्या ऐवजी आपणच तिथे जाऊन डिरेक्टली मसाल्याचे पदार्थ इकडे आणायला लागूयात. त्यामुळे त्या विचारांनी पोर्तुगालच्या राजांनी वास्को द गामाची मोहीम त्याला आपण म्हणून स्पॉन्सर केली आणि तो कालिकतच्या किनाऱ्यावरती आला. आणि तिथपासनं मग आपल्याकडे एकापाठोपाठ एक सगळे आक्रमक यायलाच लागले. हो. आणि हळूहळू त्यांनी इथल्या पॉलिटिक्समध्ये पण लक्ष घालायला सुरुवात केली आणि पुढची सगळी काळी हिस्ट्री आपल्याला माहिती आहे. सो डच आले, पोर्तुगीज आले, इंग्रज आले आणि इंग्रजांनी तर ईस्ट इंडिया कंपनीच्या नावाखाली आपल्यावरती इतके वर्ष राज्य पण केलं. त्यामुळे मसाल्याच्या पदार्थांचा जो इतिहास आहे हा सुरुवातीला एकदम भारताच्या गोल्डन पिरियडचा निदर्शक होता. आणि त्यामुळेच आपल्यावरती ॲक्च्युली परकीयांची आक्रमणं होऊन आपल्याला इतके वर्ष पारतंत्र्यात घालवायला लागली. आणि त्यामुळे कदाचित आहे का काय मला माहीत नाही, पण जो आपल्याकडे ट्रेडिशनल लिटरेचरमध्ये जो मसाल्याच्या पदार्थांचा वापर दिलेला आहे म्हणजे आयुर्वेदिक ग्रंथांमध्ये आहे. मानसोल्लास नावाचा एक 16व्या शतकातला ग्रंथ आहे ज्याच्यामध्ये भरपूर साऱ्या पाककृतींचं वर्णन आहे. त्याच्यामध्ये पण सगळीकडे कुठल्या पदार्थांमध्ये कुठल्या प्रकारचे मसाले वापरावेत, ते कुठल्या कॉम्बिनेशन्समध्ये वापरावेत, इतक्या डिटेलमध्ये सगळ्या गोष्टी लिहिलेल्या आहेत. पण नंतर आपल्याला असं दिसतंय आणि सध्या तर ते मला खूपच प्रकर्षाने जाणवतंय की आपण ते सगळं म्हणजे ज्याला आपण प्रदेशनिष्ठ मसाले म्हणतो ते बऱ्यापैकी आपण विसरत चाललोय. आणि त्याचं परत एकदा पुनरुज्जीवन व्हायची खूप गरज आहे असं मला वाटतं. मला वाटतं की हा जो तुम्ही शेवटचा मुद्दा म्हणलात की प्रदेशनिष्ठ मसाले जे आहेत ते आपण विसरत चाललो आहे का, तर मग महाराष्ट्राचा विचार केला आपण किंवा पश्चिम महाराष्ट्राचा केला तर मग असे कुठले मसाले आहेत की जे पूर्वी होते आणि आता आपण ते नाही वापरते तितके? एक अगदी उत्तम मसाला मी सांगू शकते की मी त्याच्यावरती काम पण करते आहे, कोकम. सो सध्या सगळ्या जणांना कोकम सरबत प्यायचं, कोकम सोडा प्यायचा हे माहिती आहे. हो. पण त्याचं जे आमसूल हे रूप आहे जे आपल्याकडे आंबटपणा येण्यासाठी पदार्थांमध्ये वापरतात. आणि मी तुम्हाला सांगते कोकम आणि आमसूल या दोन्ही फॉर्ममध्ये त्याला खूप चांगली अँटी डायबेटिक ॲक्टिव्हिटी दिसलेली आहे. आणि आपल्याकडे ते भाजी आमटीमध्ये वापरायची भरपूर प्रथा होती. पण आता काय झाले, लोक चिंचेचा सॉस आणतात आणि तो ज्या त्या पदार्थांमध्ये वापरतात. कारण की कोकम कसं भिजवून ठेवायला लागतं, त्याचा मग एक्स्ट्रॅक्ट करायला लागतो आणि मग तो वापरायला लागतो. त्यामुळे बरेचदा शॉर्टकटमध्ये म्हणून चिंचेच्या सॉसची बाटली आणलेली असती, त्याच्यामध्ये इतके प्रिझर्वेटिव्ज असतात पण आपण त्याच्याकडेही लक्ष देत नाही. तर ते वापरण्याकडे खूप कल झालेला आहे असं मला वाटतं. आणि कोकम हे ट्रेडिशनली आपण फक्त आता सरबतापुरतं मर्यादित ठेवलं आहे. त्याचा आमसूल हा जो घटक आहे जो आपल्याकडे भाजी आमटीमध्ये अगदी रेग्युलरली वापरला जायचा त्याचा वापर कमी झाला आहे. दुसरं एक तिरफळ नावाचं एक आहे, त्याला आपण म्हणताना फळ म्हणत असलो तरीसुद्धा त्या फळाचं जे एक हार्ड कोटिंग असतं ते वापरलं जातं आणि फळ ॲक्च्युली फेकून दिलं जातं. सो हे तिरफळ किंवा टेप्पल जे आहे ते साऊथ कोकण आणि गोव्याच्या पाककृतींमध्ये वापरतात. आणि ट्रेडिशनली असं सांगितलं की ते कायम खोबऱ्याबरोबर वापरायचं. आणि तिथल्या माशांच्या कर्यांमध्ये किंवा इव्हन व्हेजिटेरियन करीजमध्ये ते वापरतात आणि अगदी मायन्यूट क्वांटिटीमध्ये ते वापरतात. आणि काही वर्षांपूर्वी एका शास्त्रज्ञ द्वयीला नोबेल प्राईज मिळालं ज्यांनी आपल्या तोंडातल्या टेस्ट रिसेप्टर्सवरती काम केलं होतं. आणि जे आपण तिखट मिरची खातो ती मिरचीतलं जे कॅप्सेसिन नावाचं ॲक्टिव्ह मॉलिक्यूल आहे तो एका TPRV1 नावाच्या एका प्रोटीनला जाऊन आपल्या तोंडातल्या बाइंड होतो, त्याच्याशी संबंध जोडतो. सेम तोच जो आपल्या तोंडातला रिसेप्टर आहे त्याच्यामध्ये तिरफळातली कंपाऊंड जाऊन बाइंड होतात. म्हणजे तिखटपणाची जी चव आपल्याला समजते ॲक्च्युली ती त्या रिसेप्टर बाइंडिंगमुळे समजते.
आणि तिरफळातले हे जे मॉलिक्युल्स आहेत हे अगदी कमी प्रमाणात असले तरच आपल्याला ती चव नीट लक्षात येते. त्याच्यामुळे मिरची आपण जेवढी वापरू तिखटपणा येण्यासाठी त्याच्यापेक्षा खूप कमी प्रमाणात तिरफळ वापरलं तरी चालतं. त्याच्यामुळे इतके त्याच्यामध्ये बारकावे आहेत. सो तिरफळ हे आजकाल आपण बघितलं तर आपल्या रेग्युलर फोडणीच्या किंवा मसाल्याच्या पदार्थांमध्ये आपण ते वापरत नाही. इव्हन आमटीमध्ये त्याची चव खूप चांगली लागते. म्हणजे आपण जी टिपिकल नेहमीची आमटी करतो त्याच्यामध्ये सुद्धा तो एक मागे पडलेला आहे. असंच आणखीन एक मसाला आहे नागकेशर नावाचा. बरं. आणि तुम्ही जर का त्याची केमिस्ट्री बघितलीत ह्या दोन्ही याची, त्यात इतके म्हणजे ज्याला आपण म्हणतो ब्लॉकबस्टर मॉलिक्युल्स आहेत की ज्याच्यावरती तुम्ही मगाशी म्हणालात तसं कॅन्सर प्रतिबंधक, न्यूरोटॉनिक म्हणजे ब्रेनशी निगडीत ज्या सगळ्या गोष्टी आपण सध्या बघतोय, पार्किन्सन्स, अल्झायमर, डिमेन्शिया, ह्या सगळ्या गोष्टी कमी करण्यासाठी ह्यातले जे मॉलिक्युल्स आहेत ते ॲज अ टॉनिक म्हणून काम करतात. आणि सध्या परदेशामध्ये एक अशी न्यूरोटॉनिक्स घेण्याची खूप मोठी क्रेज आहे. आणि त्याच्यामध्ये ह्यातले काही मॉलिक्युल्स हे प्युरिफाईड फॉर्ममध्ये वापरले जातात. पण आपल्याकडे त्याची ऑलरेडी झाडं आहेत. आपल्याकडे हे मसाल्याचे पदार्थ वापरायची प्रथा होती, पण आता आपण ती विसरून चाललोय. नागकेशर हे पण असंच कोकणातलं अगदी स्पेसिफिक झाड आहे. त्याची फुलं पण खूप सुंदर दिसतात. पण आणि त्याची फळं वापरली जातात ॲक्च्युली. त्याच्यामध्ये सुद्धा कमी प्रमाणात ते वापरायची हीच त्याच्या मागची आहे. त्याच्यामुळे हे आपण दररोज नाही वापरू शकत. काही मसाले जे आहेत की जे अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत चालू शकतात, पण काही जे मसाले आहेत ते विशिष्ट प्रकारच्या पदार्थांमध्येच आपण वापरायचे. त्यामुळे पूर्वी जर का तुम्ही बघितलं तर माशांचं कालवण म्हणजे जे टाईम कन्झ्युमिंग जॉब्स असायचे ते साधारणपणे रविवारी वगैरे केले जायचे, कारण त्याला ताजं खोबरं पण लागतं. सो हा सुद्धा एक कॉम्बिनेशन खूप इंटरेस्टिंग आहे की खोबऱ्यामध्ये इतके चांगले मॉलिक्युल्स आहेत जे अगेन ब्रेन हेल्थसाठी महत्त्वाचे आहेत. हे सध्याच्या संशोधनातनं सिद्ध झालं आहे. त्याच्यामुळे ह्या दोन्हीचं कॉम्बिनेशन केलं की तुम्हाला एक ज्याला आम्ही सिनर्जिस्टिक इफेक्ट म्हणतो, म्हणजे दोन कंपाऊंड्स एकत्र येऊन त्यांचा इफेक्ट हा जास्त होतो. सो इट इज नॉट 2+2 4, इट मे बी 22 लाईक दॅट. सो ही जी कॉम्बिनेशन्स आहेत जी ट्रेडिशनली वेल प्रोव्हन आहेत ती आपण तशीच वापरायला पाहिजेत असं मला वाटतं, कारण त्यामागे नक्कीच काहीतरी विचार होता. मला नेहमी असं वाटतं की आपल्याकडे जे एक ट्रेडिशनल नॉलेज म्हणजे जे घराघरातनं चालत आले की अमुक एका गोष्टीला अमुक हे वापरा. फॉर एक्झाम्पल आपण लाल भोपळ्याची भाजी करतो, त्याच्या फोडणीत आपण मेथ्या वापरतो. व्हेरॅज आपण त्यात मोहरी वापरत नाही, जिरे आणि मेथ्या आणि तुपाची फोडणी करतो, जी टिपिकल वेस्टर्न महाराष्ट्रातली पद्धत आहे. मे बी इतर ठिकाणी वेगळी असू शकते. तर हे असंच वापरायचं ह्याच्यामागे काहीतरी त्यांचा अनुभव सिद्ध विचार होता. सॅडली आपण त्याचं डॉक्युमेंटरी एव्हिडन्स ज्याला आपण म्हणतो की हे असे एक्सपेरिमेंट्स केले आणि त्यात काय रिझल्ट आले असं कोणी नाही लिहून ठेवलेलं. ते मे बी कालौघात आपण हरवून बसलोय. पण त्याच्यामागे नक्की मला असं वाटतं काही विचार होता, कारण की अशी जी कॉम्बिनेशन्स आम्ही लॅबमध्ये बघतो आहोत त्यात आम्हाला दिसतंय की काहीतरी चांगला इफेक्ट त्यातनं येतोय. त्याच्यामुळे ही आपण विसरली नाही जाता कामा. आणि प्रत्येक पदार्थ हा त्या त्या प्रदेशातल्या मसाल्यांचा वापर करून बनवला तर त्याचे हेल्थ बेनिफिट्स तुम्हाला नक्कीच जास्त मिळतील. रादर दॅन पश्चिम महाराष्ट्रात बसून तुम्ही फक्त उत्तरेकडचे मसाले वापरायचे, कारण की ते कोणीतरी इन्फ्लुएन्सर त्याच्या सगळ्या डिशेसमध्ये तेच वापरतो. तर मग तुम्ही आपले मसाले विसरून नाही जायला पाहिजे असं मला खूप कळकळीने सांगायचं आहे व्ह्युअर्सना की ह्याच्यामध्ये खूप आपला लॉस होतोय, ज्याला आम्ही एथनोबोटॅनिकल लॉस म्हणतो, की जी आपली पूर्वीपासून आलेली परंपरा आहे ती कुठेतरी आपण विसरत चाललोय. आणि सगळं ज्याला मॅकडोनाल्डायझेशन म्हणतात की असे तू हिमाचल एकाच चवीचे पदार्थ, अशी आपली नाही आहे परंपरा. सो आपल्याला ते ठेवलं पाहिजे अगदीच जपून. तुमची कळकळ खरंच समजतीये मॅडम. आणि तुम्ही म्हटलं तसं भारतीय संस्कृती एवढी प्राचीन आहे, एवढे आपले मसाले प्राचीन आहेत. तुम्ही जी आत्ता मसाल्यांची नावं घेतलीत, तिरफळ असेल किंवा नागकेशर असेल, इव्हन आमसूल पण असेल, ही आजही मसाल्यांच्या दुकानात मिळतात आपण जर जाऊन मागितली तर? हो, काही ठिकाणी म्हणजे ते सुद्धा स्पेसिफिक काही दुकानं आहेत जिथे ती मिळतात. आणि आमसूल म्हणल्यावर मला माझी आजीच आठवली. आणि प्रत्येक आमटीमध्ये आमसूल आवर्जून असायचं, जे आज खरंच मिसिंग आहे. म्हणजे मलाच आज ते जाणवतं आहे लगेच तुम्ही म्हणताय त्याच्यावरनं. तुम्ही तुमच्या बॉटनी डिपार्टमेंटमधल्या लॅबचाही उल्लेख केलात, आणि तर त्या लॅबविषयी सांगता मला थोडं, आणि तिथे नेमकं हे संशोधन कसं चालतं डायबिटीस आणि कॅन्सर विरोधी? हां,
सो 2 पार्ट्स आहेत त्याच्यामध्ये. एक पार्ट आहे ज्याच्यात आम्ही डायबिटीसमध्ये किंवा कॅन्सरमध्ये जी एन्झाईम्स खराब होतात त्याच्यावरती काम करतो. आणि एक पार्ट आहे ज्याच्यामध्ये आम्ही ॲक्च्युअल एक ॲनिमल सेल कल्चर नावाची कन्सेप्ट आहे, जी बऱ्याच लोकांना माहिती असेल, की कॅन्सरसारख्या ज्या पेशी आहेत त्या तुम्ही प्रयोगशाळेमध्ये आरामात वाढवू शकता, कारण की त्यांची ग्रो व्हायची टेंडन्सीच असते. त्याच्यामुळे त्या तुम्हाला प्रयोगशाळेमध्ये वाढवता येतात आणि त्याच्यावरती तुमचे हे मॉलिक्युल्स टेस्ट करू शकता. सो माझी लॅब ह्या दोन्ही अँगल्सनी काम करते आणि या दोन्हीमध्ये जेव्हा मला चांगले रिझल्ट्स मिळतात तेव्हा मग आम्ही इव्हन पुढे उंदरांच्या अभ्यासावरती पण जाऊ शकतो. आणि त्याच्यावरती म्हणजे कसं एक लाईव्ह सिस्टीमवरती काम केल्याचं प्रूफ मिळतं आपल्याला आणि ते रिझल्ट्स जास्त व्हॅलिड धरले जातात. म्हणजे जर का मला एखादा शोधनिबंध प्रकाशित करायचा आहे तर मग जर का माझी उंदरांवरची अभ्यास झालेला असेल तर मग त्याला जास्त व्हॅलिडिटी मिळते किंवा ते जास्त चांगल्या जर्नलमध्ये पब्लिश होतं आणि आपल्याला पण एक कॉन्फिडन्स येतो की एका होल ऑर्गॅनिझममध्ये हे व्यवस्थितरित्या काम करते. म्हणजे फक्त पेट्री डिशमध्ये नाही वर्क होते, ॲक्च्युअल लाईव्ह ऑर्गॅनिझममध्ये काम करते. अशा तऱ्हेने आम्ही करतो काम. मला वाटतं डायबिटीस संदर्भात तुम्ही असा एक एक्सपेरिमेंट उंदरांवर केलेला आणि तर ते इंटरेस्टिंग आहे. ते सांगता थोडं नेमका काय तो होता शोध? सो त्याच्यामध्ये असं होतं की एक कॉस्टस इग्नियस नावाचं झाड आहे. केरळमध्ये वाढतं ॲक्च्युली ते झाड, महाराष्ट्रात नाही वाढत. तर तिथे एक माझा ॲक्च्युली स्टुडंट होता, त्यांनी मला हे सांगितलं की तिथले काही लोक ह्या झाडाची पानं सकाळी खातात आणि त्यांचं असं मत आहे की ह्याचा डायबिटीसवरती चांगला परिणाम दिसतो. सो अगेन ह्याला कुठलाही पुरावा नव्हता. हा सांगोवांगीची गोष्ट होती की अमुक एक म्हणतोय म्हणून. तर सुदैवाने माझ्याकडे त्यावेळेला अशी शक्यता होती की मी ते एक्सपेरिमेंट करून टेस्ट करू शकेन. त्यामुळे आम्ही त्या पानांचा अभ्यास केला आणि ॲक्च्युली त्या पानामध्ये ना खूप एकदम वेगळ्या प्रकारच्या प्रॉपर्टीज आहेत. सो एका दिशेला त्या पानांमधले घटक हे डायबिटीसमध्ये जी एन्झाईम्स खराब होतात किंवा ज्यांचं काम कमी होतं त्यांच्यावरती पण काम करतात, म्हणजे त्यांची ॲक्टिव्हिटी नीट करण्यासाठी. आणि दुसऱ्या बाजूला त्यातले असे काही प्रोटीनचे घटक आहेत, म्हणजे प्रोटीनसारखे घटक आहेत जे एक्झॅक्टली इन्शुलिनसारखे काम करतात. म्हणजे इन्शुलिन आपल्याला माहिती आहे की डायबिटीससाठी खूप महत्त्वाचं आहे. आणि आमच्या प्रयोगांमधनं असं दिसलेलं आहे की ह्या झाडाच्या पानांमध्ये काही इन्शुलिन लाईक पेप्टाइड्स म्हणजे छोटे प्रोटीन्स आहेत आणि ते एक्झॅक्टली इन्शुलिनप्रमाणे आपल्या शरीरातली साखर कमी करतात. तर आपल्या म्हणजे उंदरांच्या, कारण आम्ही हा आधी बायोकेमिकली प्रयोग केला, म्हणजे केमिकल रिएजंट्स वापरून प्रयोग केला. त्याच्यानंतर ॲनिमल कल्चरमध्ये प्रयोग केला, सेल कल्चरमध्ये. सो तिथे पण आम्ही मसल सेल्सचं कल्चर करतो. आपल्या ह्युमन बॉडीमध्ये ग्लुकोजचं मॅक्झिमम युटिलायझेशन हे मसल सेल्समध्ये होतं. त्यामुळे आम्ही मसल सेल्स वाढवल्या प्रयोगशाळेमध्ये आणि त्यांना नॉर्मल इन्शुलिन दिलं, त्यांना हे आमचं इन्शुलिन लाईक पेप्टाईड दिलं आणि त्यांना ग्लुकोजच्या सोल्युशनमध्ये बुडवून ठेवलं. सो इन्शुलिनसारख्या जेव्हा ज्या सेल्समध्ये इन्शुलिन आम्ही दिलं होतं त्याच्यामधनं ग्लुकोज आत घेतलं गेलं सेल्समध्ये आणि बाहेरचं ग्लुकोज कमी झालं. सो ते आपण मेजर करू शकतो. सेम वे ज्या ठिकाणी आम्ही इन्शुलिन लाईक पेप्टाईड जे कॉस्टसमधनं आम्ही शुद्ध केलं होतं ते जेव्हा टाकलं तेव्हाही आम्हाला सेम इफेक्ट मिळाला. सो त्याही सेल्समध्ये जे बाहेरचं ग्लुकोज होतं ते सेल्सच्या आतमध्ये गेलेलं आम्हाला दिसलं. सो आम्ही तो एक्सपेरिमेंट मग पुढे प्राण्यांमध्ये केला. सो उंदरांना डायबिटिक केलं जातं काही औषधं देऊन आणि त्यांच्यामध्ये बघितलं जातं की त्यांना जर का आपण हे ILPचं इंजेक्शन दिलं तर त्यांच्या रक्तातली साखर कमी होते का, कारण ऑलरेडी ते डायबेटिक असतात त्यामुळे त्यांच्या रक्तामध्ये खूप फ्री ग्लुकोज असतं. तर इन्शुलिन दिल्यावरती ते आत जाणं अपेक्षित आहे सेल्समध्ये, प्रत्यक्ष आपल्या अवयवातल्या, मोस्टली मसल्समधल्या, पण लिव्हर ब्रेन सगळीकडे. तर ILPचं इंजेक्शन दिल्यावरती आम्हाला एक्झॅक्टली विदिन 1.5-2 तास एक्झॅक्टली लाईक इन्शुलिन आम्हाला इफेक्ट दिसला की ती वाढलेली साखर कमी होते. आणि त्याच्यावरती आत्ता त्या प्रोसेस पेटंट पण मला मिळालेलं आहे आणि त्याचं आता पुढे क्लिनिकल काही करता येतं का, पण तो एक मोठा एक्सपेरिमेंट आहे. सो त्याच्यासाठी बऱ्याच मोठ्या फंडिंगची आवश्यकता आहे. सो त्यासाठी सध्या माझे प्रयत्न चाललेत की कुठे आपल्याला फंडिंगसाठी सपोर्ट मिळवता येईल का असं. तुम्हाला या शोधासाठी आणि त्याच्या पुढच्या वाटचालीसाठी मनापासून शुभेच्छा. थँक्यू.
इथपर्यंत तुम्ही एपिसोड बघितला असेल तर एक गोष्ट प्लीज लक्षात ठेवा की जर अजूनही तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल देहवानला, एपिसोड बघून झाल्यावर करा, घाई नाही आहे, पण नक्की करा. आणि त्याच्या शेजारी एक बेल आयकॉन असतो, त्याच्यावरही क्लिक करा. म्हणजे दर गुरुवारी रात्री 8:30 वाजता आपण जो नवीन एपिसोड घेऊन येतो देहवानचा, त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच आपले हे जे देहबानमध्ये आपण वेगवेगळे विषय घेऊन येतो, वेगवेगळ्या तज्ज्ञांना आणतो. तुम्हाला जर असं खरोखर वाटत असेल की यामुळे काही व्हॅल्यू ॲडिशन तुम्हाला होतं आहे, तर तुम्ही आपल्या चॅनलची मेंबरशिपही घेण्याचा नक्की विचार करू शकता. मेंबरशिपचे प्लॅन हे दरमहा ₹49 सुरू होत आहेत, त्यामुळे मेंबरशिपचाही नक्की विचार करा. आणखी एक जाता म्हणजे आपण देहबानचा व्हॉट्सॲप चॅनलही सुरू केलेला आहे. तर देहबानवर जे सगळे गेस्ट येतात, तर थोडे काही बिहाइंड द सीन्स आमचे काही फोटो किंवा BTS रोल्स हे आम्ही व्हॉट्सॲप ग्रुपवरही शेअर करायला सुरुवात केलेली आहे. तर त्याची लिंकही आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे. तर व्हॉट्सॲप त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही आपला व्हॉट्सॲप ग्रुपही जॉईन करू शकता. आता आपण थोडंसं परत आपल्या ट्रॅडिशनल मसाल्यांकडे आलो, तर मला असं वाटतं की जिऱ्यांमध्ये पण तुम्ही एका ठिकाणी नमूद केलेलं आहे की जिऱ्यांमध्ये पण ही अँटी डायबेटिक अशी प्रॉपर्टी असते. तर याविषयी पण सांगता थोडं? जिरे आणि शहाजिरे हे 2 आपल्याकडे वापरले जातात ट्रेडिशनली. आपल्या रोजच्या फोडणीसाठी आपण जिरे वापरतो. शहाजिरे हा पण तुम्ही मला मगाशी विचारलात ना की एक विसरला गेलेला आहे का मसाल्याचा पदार्थ, तर तो आता सध्या फक्त पुलावापुरता मर्यादित राहिला आहे. पण आपल्याकडे ट्रेडिशनली जे मसाला पावडर बनवली जाते घरोघरी, त्याच्यामध्ये पूर्वी शहाजिरं वापरलं जायचं. पण आत्ता मी माझ्या मैत्रिणींमध्ये एक सॉर्ट ऑफ छोटासा स्टडी केला होता. त्याच्यामध्ये बरेच जण आता शहाजिरे वापरत नाही आहेत त्यांच्या ट्रेडिशनल मसाल्यामध्ये. त्यामुळे शहाजिऱ्याचा वापर ॲटलिस्ट महाराष्ट्रापुरतं तरी आपण म्हणू शकतो की बराच कमी झालेला आहे. तर हे दोन्ही प्रकारच्या जिऱ्यांमध्ये हीच डायबिटीसला कमी करण्याची खूप मोठी क्षमता आहे. आणि त्याचबरोबर असंही दिसलेलं आहे की अल्झायमरच्या पेशंट्समध्ये पण ह्याचा उपयोग होतो. आणि परत हे असं आहे की हे फक्त असे सुटे एक्सपेरिमेंट्स नाही आहेत. ह्याच्यावरती आणि दालचिनीवरती लोकांनी मोठ्या क्लिनिकल ट्रायल्स केल्या आहेत, ज्यात 60-60, 70-70 लोक सहभागी होते आणि त्यांच्यावरती हे प्रयोग केले गेलेले आहेत. आणि त्यामध्ये त्यांना हे लक्षात आले, म्हणजे हे ह्युमन ट्रायल्सबद्दल बोलते मी, आणि त्यांच्याही मध्ये त्यांना HbA1c जो आपला एक महत्त्वाचा पॅरामीटर आहे, त्याच्या लेव्हल्स खूप इम्प्रूव्ह झालेलं दिसत आहेत. ह्यात फक्त एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात घेतला पाहिजे की ह्यामध्ये तुमची नॉर्मल औषधं तुम्ही थांबवायची नाही आहेत. म्हणजे त्या ट्रायल्समध्ये पण त्यांनी हेच केलं होतं. पण हे जेव्हा तुम्ही त्याला सप्लिमेंट करता, तेव्हा त्या औषधांचा डोस खूप कमी येतो. म्हणजे तुम्ही आत्ता सपोज 1000 मिलीग्रॅमची एक गोळी घेत असाल, तर ती तुमची 500 मिलीग्रॅमपर्यंत कमी होऊ शकते. सो माझ्या दृष्टीने हा पण एक खूप चांगला फायदा आहे की तुमचं डायबिटीसच्या औषधांची मात्रा जर का कमी होणार असेल, आणि हे इतके सिंपल पदार्थ आहेत, हे आपल्या प्रत्येकाच्या स्वयंपाकघरात उपलब्ध असतात. बरोबर. तर ह्यांचा आपण जर का एका विशिष्ट लिमिटमध्ये, इथे पण असं आहे की त्यांची लिमिट आपण फॉलो करायला पाहिजे. 100 ग्रॅम जिरे मी आता खाते की मला फायदा होईल, असं केलं तर त्याचे वाईटच परिणाम होतील. हेच विचारायचं होतं की ते प्रमाण म्हणजे आपल्या फोडणीमध्ये जेवढं असतं तेवढंच सफिशियंट आहे का थोडंसं एक वरती चिमूटभर तुम्ही खाणं अपेक्षित आहे? सो ह्या ज्या क्लिनिकल ट्रायल्सचा डेटा आहे हा 1 ग्रॅम पर डे आहे. म्हणजे तुम्ही इमॅजिन करा की हा तसाच आहे म्हणजे साधारणपणे. म्हणजे आपल्या ट्रेडिशनली आपलं जेवढं अपेक्षित आहे घेणं, त्याच्यापेक्षा थोडंसंच जास्त आहे. सो तोच थेराप्युटिक डोस होतो त्याच्यामध्ये. म्हणजे तेच मला म्हणायचं की जनरली कसं असतं ना, आता मी बॉटनी डिपार्टमेंटमध्ये किंवा वनस्पतीशास्त्र विभागात शिकवते. आमच्याकडे एक असा कल असतो की हां, तुम्ही तर घासफूसवाले. म्हणजे असं एक झाडांना आपल्याकडे असं एकदम एक हलक्यात घ्यायची पद्धत आहे की त्यांच्यात काय विशेष नसतं, ती काय एवढी इंटरेस्टिंग नसतात. पण ह्या झाडांमधले, म्हणजे आता मी एवढे वर्ष ह्या फील्डमध्ये काम करते, तर खरं सांगते मी तुम्हाला, ह्या झाडांमधले जे मॉलिक्युल्स आहेत ते अनबिलिव्हेबली शक्तिशाली आहेत. म्हणजे आपण कल्पनाच करू शकणार नाही एवढी त्यांच्यात पॉवर आहे. आणि म्हणूनच आपल्याला ते इतक्या कमी अमाऊंटमध्ये अँटी कॅन्सर, अँटी डायबेटिक, अँटी इन्फ्लमेटरी, ॲक्च्युली सूज किंवा दाह हे जे सध्या परवलीचे शब्द झाले, जे मॅक्झिमम आपल्या लोकांना सध्या आहेत स्ट्रेस, पल्युशन या कारणामुळे, ते कमी करण्यासाठी पण ह्यांचा खूप महत्त्वाचा रोल आहे. आणि ते म्हणजे आपण वापरले पाहिजेत ते. आणि नको बाई फार मसालेदार आम्हाला आवडतच नाही, किंवा आमच्याकडे बिलकुल मसालेदार खात नाहीत, आम्ही एकदम साधं जेवतो, अशा तऱ्हेची वाक्य आपण एकदम इझिली बोलतो आणि ऐकतो इतरांच्याकडनं. तर जे प्रपोर्शन ट्रेडिशनली डिटरमाइंड आहे
ते आपण नक्की वापरलं पाहिजे. त्याचा आपल्याला फायदाच होणार आहे. बरं, या डिटॉक्स डाएटची सध्या ट्रेंड आहे खूप. त्या डिटॉक्स डाएटमध्ये स्पायसेस हे अनिवार्य आहेत असणं. हो, हो. डॉक्टर, एका तुमच्या लेखात तुम्ही गरम मसाल्यांचंही महत्त्व सांगितलेलं आहे. तर गरम मसाले बरेच जण अजूनही वापरतात, पण ठराविक डिशेस ना, म्हणजे बिर्याणी असेल किंवा सगळे असेल. तर या गरम मसाल्यांमध्ये पण ह्या ज्या गोष्टी आहेत सगळ्या, की वेलदोडा असेल, दालचिनी असेल किंवा जायफळ असेल, तर ह्याच्याबद्दलही सांगता थोडं? गरम मसाला बनवण्यामध्ये पण ना एक खूप महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे. मला ओव्हरऑल ती स्पायसेसबद्दल सांगायची आहे. काय होतं, आपण जेव्हा मॉलमध्ये जातो आणि ह्या स्पायसेसच्या पावडरी घेतो, धणा पावडर घेऊ, जिरा पावडर घेऊ, गरम मसाला घेऊ, तर तिथे त्यांच्याकडे असे 300 ग्रॅम 500 ग्रॅम अशा पाउचेसवर ऑफर असतात आणि आपण ते एकदम खुश होऊन ते मोठे मोठे पुढे घेऊन येतो. जेव्हा तुम्ही कुठलीही पावडर करता एखाद्या मसाल्यापासनं, तेव्हा त्याचा सरफेस एरिया वाढतो आणि त्याच्यामधनं जे काय त्याच्यातले चांगले गुणधर्म असलेले पदार्थ आहेत ते कमी व्हायला लागतात. त्याच्यामुळे आपल्याकडे ट्रेडिशनली असं आहे की आपण घरी मसाले बनवायचो आणि ते लगोलग वापरून टाकायचो. त्यामुळे काय होतं की या सगळ्या मसाल्याच्या पदार्थांमध्ये, म्हणजे आता गरम मसाला जर का तुम्ही म्हणलात, तर जिरे, धणे, शहाजिरे, वेलदोडा, दोन्ही प्रकारचे वेलदोडे, हिरवा वेलदोडा, काळा वेलदोडा, दालचिनी, तमालपत्र, दगडफूल, असे इतके वेगवेगळ्या प्रकारचे त्याच्यामध्ये मसाल्याचे पदार्थ आपण मिक्स करतो, त्यांना हलक्या हाताने भाजतो. हा पण एक खूप महत्त्वाचा पॉईंट आहे गरम मसाल्यामध्ये. सो गरम मसाल्यामध्ये कधीही ह्या ज्या सगळ्या आपण गोष्टी बोललो आत्ता, त्या हलक्या हाताने आणि कमी टेम्परेचरला फ्राय करायच्या असतात. ते अगदी अशा परतून परतून त्यांना काळं भोर नाही करायचं. त्याच्यामुळे त्याच्यातली जी उडनशील तेलं, म्हणजे ज्याला आपण व्होलॅटाईल ऑइल्स म्हणतो, ज्याच्यामुळे ॲक्च्युली तो सुंदर वास आपल्याला येतो मसाल्याच्या पदार्थांचा, तो आपल्याला घालवून नाही टाकायचा आहे. आणि ते केल्यावरती आपण त्याची पावडर करून ती ठेवू शकतो. त्याच्यामध्ये पण महत्त्वाची गोष्ट अशी आहे की तुम्ही घरच्या घरी पावडर केलीत तर तुम्ही ती लगेच घट्ट झाकणाच्या काचेच्या बरणीत ठेवू शकता. कारण की प्लॅस्टिकच्या बरणीत ठेवल्यामुळे त्याचा वास लवकर उडून जातो, हे आपल्याला, मला वाटतं, प्रत्येकालाच अनुभव सिद्ध माहिती असेल. त्यामुळे घट्ट झाकणाच्या काचेच्या बरणीत ठेवायची. आपण जर का बाहेरनं, आता सध्याच्या काळामध्ये सगळ्यांना शक्य नाही आहे घरी मसाले करून वापरणं, जर का आपण बाहेरनं आणायचं ठरवलं तर आपण कमी क्वांटिटीमध्ये ते आणावेत. म्हणजे 100 ग्रॅमचंच पाऊच आणावं, म्हणजे मग ते लगोलग वापरलं जाईल. त्याच्यावरची एक्सपायरी डेट वगैरे हे सगळं नीट बघून आणावं. आल्या आल्या त्या बऱ्याच घरांमध्ये मी बघितले, लोक मसाले आणतात, असे साईडला कट मारतात, ते ओततात, परत त्याची पुरचुंडी करून ते त्याच पिशवीत ठेवून देतात. असं केलं म्हणजे त्यातले सगळे चांगले पदार्थ उडून जातात, कारण की दे आर व्होलॅटाईल ऑइल्स. त्याऐवजी तुम्ही मसाला आणल्या तो एका स्वच्छ काचेच्या बाटलीत ठेवा, त्याचं झाकण घट्ट बंद करा, तर त्यातले जे औषधी गुणधर्म असलेली ही सगळी व्होलॅटाईल ऑइल्स आहेत, ती तुमची जास्त काळ राहतील आणि तुम्हाला त्याचा तब्येतीवरती उत्तम परिणाम होईल. हे जे सगळे आपण मसाले बोललो, त्याच्यामध्ये इतके मोठे पेपर्स आहेत, म्हणजे तऱ्हेतऱ्हेच्या परदेशी नियतकालिकांमध्ये उत्तम लॅब्समधनं लिहिले गेलेले पेपर्स आहेत की ह्या सगळ्यांचा डायबिटीस, कॅन्सर, दाह किंवा इन्फ्लमेशन ज्याला आपण म्हणतो, ह्या सगळ्यांना कमी करण्यामध्ये ह्या सगळ्या मसाल्याच्या पदार्थांचा उपयोग होतो आणि त्याचा आपण नक्की वापर केला पाहिजे. फक्त तो ताजं असताना केला पाहिजे, हे खूप महत्त्वाचं आहे. बरं, अजून एक सध्याचा ट्रेंडिंग टॉपिक आहे, तो म्हणजे गट हेल्थ किंवा गट मायक्रोब. तर ह्याच्यावरही मसाले हे खूप चांगला परिणाम करतात असं दिसतं तुम्हाला? हो, आमच्या स्वतःच्या लॅबमध्ये आम्ही ह्याच्यावरती काही इन सिलिको स्टडीज केलेत, म्हणजे मॉडेलिंग स्टडीज केलेले आहेत. त्यात असं दिसतं की काळ्या मिरीतले काही पदार्थ आणि आपल्या दालचिनीमधले काही पदार्थ, हे जर का तुम्ही मॉलिक्युलर डॉकिंग ज्याला म्हणतात, की आपल्या गटमधल्या इंटेस्टाईनशी निगडीत काही प्रोटीन्स असतात, जी ह्या सगळ्या बॅक्टेरियांना सर्व्हाइव्ह करायला मदत करतात, त्यांच्याबरोबर यांची खूप चांगली इंटरॅक्शन होते. आणि हे जर का आपण आपल्या आहारामध्ये ठेवले तर आपल्या आतड्यातल्या उपयोगी जीवाणूंचं प्रमाण हे नेहमी कायम चांगलं राहील. अशा तऱ्हेचे रिझल्ट्स आम्हाला मिळालेत. ऑब्व्हियसली हे आम्ही काही प्राण्यांमध्ये वगैरे ह्याच्या अजून केलेल्या नाही आहेत टेस्ट, पण आत्ता जे आम्ही मॉडेलिंग स्टडीज केले त्याच्यावरनं आम्हाला चांगले परिणाम दिसत आहेत असं आढळून आले.
पण परदेशामध्ये ह्याच्यावरती खूप जास्त अभ्यास होतोय आणि मला अशी भीती आहे की कदाचित आपलं सगळं स्पायसेसचं ज्ञान आता पुढे जाऊन आपल्याला बहुतेक परदेशातनंच वाचायला लागणार आहे. आणि तिथे लोकांनी असे भरपूर अभ्यास केलेले आहेत. एकच इंटरेस्टिंग अभ्यास मी सांगते तुम्हाला, जो दिल्लीमध्ये केला गेला होता. आणि त्यात त्यांनी आपली जी ट्रॅडिशनल आमटी असते ती कशी काय ह्या सगळ्या गट मायक्रोफ्लोराशी निगडीत आहे ते बघितलं होतं. म्हणजे दिल्लीत जरी अभ्यास केला असेल तरी तुम्ही आमटीविषयी बोलताय, दाल नाही. दाल नाही. आणि त्याच्यात त्यांच्या असं लक्षात आलं होतं की अक्षरशः 2 ते 3 हेल्पिंग्स जर का, म्हणजे हे ऑब्व्हियसली माणसांवरती स्टडी केला होता, 2 ते 3 हेल्पिंग्स आमटीची तुम्ही खाल्लीत तरी त्याच्यामध्ये तुमच्या आतड्यामधल्या चांगल्या जीवाणूंची संख्या वाढलेली दिसलेली आहे. बरं. आणि असं भरपूर, म्हणजे आमटी हे एक उदाहरण झालं, पण आपण एक एक मसाल्याचा पदार्थ घेतला तर त्यांची जेव्हा तुम्ही क्वांटिटी तुमच्या आहारामध्ये रेग्युलरली ॲड करायला लागता तेव्हा असं दिसलेलं आहे की अनेक चांगल्या बॅक्टेरियाच्या संख्येमध्ये वाढ होते. आणि हे परदेशामध्ये मोठे मोठे स्टडीज झालेले आहेत, म्हणजे भरपूर लोकांवरती झालेले आहेत. आणि त्याच्यामधनं हे आता म्हणजे आपल्याला डोळे झाकून असं म्हणायला हरकत नाही की स्पायसेस आपल्या आहारात असणं हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे ह्या बाकीच्या डिसिजेसवर विजय मिळवण्यासाठी पण, त्याचबरोबर आपल्या आतड्यातले जे उपयुक्त जीवाणू आहेत त्यांना पण प्रोत्साहन द्यायला आपल्याला स्पायसेसची गरज आहे. बरं. मॅडम, हे सध्या अँटीऑक्सिडंट फूड्सचा पण खूप मोठा ट्रेंड आहे आणि मला वाटतं आता कॉफीमध्ये पण, म्हणजे लाटेमध्ये पण मला वाटतं हळदीची कॉफी असा एक नवीन प्रकार निघालेला आहे, किंवा असे अनेक मसाले आणि प्लस वेस्टर्न फूड असं मिक्स करून काही नवीन कॉम्बिनेशन्स येताना दिसत आहेत. तर त्याच्यावर तुमचं काय निरीक्षण आहे? याच्यामध्ये एक जे ते टर्मेरिक लाते नावाचा प्रकार आहे बाजारात, सो त्याच्यामधल्या गोष्टीवरती मला थोडंसं बोलायला आवडेल. कारण की बरेचसे हे जे मॉलिक्युल्स आहेत ना, मी मगाशी जसं म्हणलं तसं हे खूप शक्तिशाली मॉलिक्युल्स आहेत. आणि त्याच्यामध्ये एक आम्ही ज्याला सायंटिफिक भाषेत हॉर्मेसिस म्हणतो, ह्याचा अर्थ असा की तुम्ही कमी कॉन्सन्ट्रेशनमध्ये ते पदार्थ खाल्लेत तर त्याचे तुम्हाला फायदेशीर परिणाम दिसतात. जसं की कर्क्युमिन हा हळदीतला एक खूप फेमस मॉलिक्यूल आहे, ज्याला खूप चांगल्या अँटी कॅन्सर ॲक्टिव्हिटीज किंवा अँटी इन्फ्लमेटरी ॲक्टिव्हिटीज आहेत. पण त्या कमी क्वांटिटीत, म्हणजे लेट्स से 1 टीस्पून एवढ्या लेव्हलला जर का तुम्ही हळद खात असाल तरच तुम्हाला ते बेनिफिट्स मिळतील. त्याच्या पलीकडे जर का तुम्ही खायला लागलात तर तो निगेटिव्हकडे जातो इफेक्ट. म्हणजे हाय कॉन्सन्ट्रेशनला सेम मॉलिक्यूल कॅन कॉज कॅन्सर, सेम मॉलिक्यूल कॅन इन्क्रीज इन्फ्लमेशन, असे 3-4 की मॉलिक्युल्स आहेत. पण ह्याच्यावरती खूप जास्त डिटेल स्टडी आहे, त्यामुळे मी एक कर्क्युमिनचं उदाहरण घेतलं. त्याच्यामुळे जे आपले ट्राईड अँड टेस्टेड वेज आहेत त्याच्यामध्येच शक्यतोवर हे कन्झ्युम करावं. आता ह्याला एक्सेप्शन कुठे असू शकतं, किंवा आजकाल अशा काही प्युरिफाईड टॅबलेट्स वगैरे पण मिळतात. तर काही हॉस्टेलमध्ये राहणारी मुलं असतील की ज्यांना घरच्या अन्नाशी त्यांचा फारसा संबंध नाही, तर त्या ठिकाणी त्यांची हेल्थ इम्प्रूव्ह करण्यासाठी ते अशा प्रकारच्या काही कॅप्सूल्स, पण त्यासुद्धा अशा 2000 mg वगैरे अशा एवढ्या लेव्हलच्या कॅप्सूल्स त्यांनी नाही घेता कामा. कारण मला माहिती आहे कर्क्युमिनच्या टॅबलेट्स वगैरे अव्हेलेबल आहेत किंवा कॅप्सूल्स अव्हेलेबल आहेत. तर ते तुम्ही व्यवस्थित डॉक्टरांशी डिस्कस करून, कारण की मी म्हटलं तसं ह्याचा खूप मोठा परिणाम आपल्या, म्हणजे कदाचित इमिजिएट तुम्हाला दिसणार नाही, पण ज्याला आपण इन द लाँग रन म्हणतो, किंवा काही वर्षांनंतर तुम्हाला त्याचे वाईट परिणाम दिसायला लागतील. आपण परत उदाहरण म्हणून टर्मरिक लाटेवर जर आलो समजा, तर त्याच्यात हळदीचं प्रमाण हे खूप जास्त आहे आणि जे उपयुक्त नाही आहे. त्याच्यामुळे ते आपल्याला अव्हॉइड करायला पाहिजे अशा तऱ्हेच्या गोष्टी. डॉक्टर, आता आपल्या रोजच्या मिसळणीच्या किंवा मसाल्याच्या डब्यात असे कोणते 8 ते 10 मसाले हे असायलाच हवेत की ज्याच्यामुळे आपल्याला स्वाद, आरोग्य आणि दीर्घायुष्य तिन्हीचं वरदान मिळू शकतं? खूप छान प्रश्न आहे हा. ह्याच्यामध्ये आपण नक्की जे घालू शकतो ते म्हणजे मोहरी. सो ती काळी असेल लाल असेल त्यांनी काही फरक नाही पडत. त्याचबरोबर जिरे, हिंग. हिंगाचं सुद्धा प्रमाण हे अगदी कमीत कमी ठेवावं असं सजेशन आहे, कारण की त्याच्यामधले मॉलिक्युल्स खूप स्ट्रॉंग आहेत. हळद, त्याचबरोबर आपला जो मसाला तुमचा गरम मसाला, म्हणजे एकत्रित केलेला, ग्राइंड केलेला ॲज अ पावडर, किंवा आपला गोडा मसाला, काळा मसाला ज्याला आपण म्हणतो तो, ह्या गोष्टी पाहिजेत. त्याच्याच बरोबरीने मेथ्या पाहिजेत, कारण की
ज्या मेथीच्या झाडाच्या बिया असतात, ज्याला आपण मेथ्या म्हणतो, त्यांच्यामध्ये प्रचंड चांगल्या प्रॉपर्टीज आहेत. म्हणजे डायबिटीजसाठी तर त्यांचा उपयोग आहेच आहे. त्याच्यामुळे फोडणीमध्ये मेथ्या घातल्या तर त्याच्यातले जे सगळे इम्पॉर्टंट मॉलिक्युल्स आहेत ते ऑइल सॉल्युबल आहेत. त्याच्यामुळे ते व्यवस्थितरित्या बाहेर येतात. त्यामुळे मेथ्या वापराव्यात, तीळ वापरावेत, कारळे वापरावेत. ॲक्च्युली कारळे हे आपण ऑलमोस्ट विसरूत चाललो आहे. म्हणजे आत्ता आपण त्याला फक्त कधी कधी आपण एक कारळ्याची चटणी, बरोबर, पण ते फोडणीतही वापरू शकतो. त्याचा आमटीमध्ये वगैरे उत्तम स्वाद येतो. त्यामुळे कारळे वापरू शकतो, जवस वापरू शकतो. जवस आपल्याला इंडिपेंडेंटली माहिती आहेत की हार्ट हेल्थसाठी खूप उपयोगी आहेत. सो जवसाचा फोडणीमध्ये पण आपण वापर करू शकतो. आणि परत तेच की ऑइलमध्ये त्यातल्या बेनिफिशियल प्रॉपर्टीज ह्या लवकर बाहेर येतात. त्यामुळे ह्या गोष्टींचा आपण अगदी रेग्युलरली ह्या गोष्टी आपण आपल्या आहारात ठेवू शकतो. आणि एक जाता जाता काही साध्या सोप्या रेसिपीज की ज्या आपण पूर्वी खरं तर करत होतो, रोजच्या वापरात होत्या, पण आता आपण त्या विसरत चाललेलो आहेत मसाल्यांच्या बाबतीत, की ज्याचा खूप जास्त बेनिफिट होऊ शकतो खरं तर. याच्यामध्ये परत मी माझ्या आवडत्या काळ्या मिरीकडे येईन. काळी मिरी हा खरोखर म्हणजे इतकी आपल्याला मी म्हणेन की दैवी देणगी आहे भारताला मिळालेली. जो कुठला डिसीज तुम्ही म्हणाल त्या सगळ्यामध्ये त्याच्यामध्ये जवळपास 300 वेगवेगळे कंपाऊंड्स आयडेंटिफाईड आहेत. आणि म्हणजे मला असं वाटतं आपल्याला 2 जन्म पण पुरणार नाहीत त्या प्रत्येकाचा अभ्यास करायचा झाला तर. आणि यच्चयावत रोगांवरती त्याच्या इफेक्ट्स दिसलेले आहेत. कारण खूप साऱ्या लॅब्स जसं टर्मेरिकवर काम करत आहेत तशा काळ्या मिरीवर पण काम करत आहेत. भारतीयांना त्याचं महत्त्व खूप चांगल्या प्रकारे माहिती होतं. आणि काही वर्षांपूर्वीच्या रिसर्चमधनं असं दिसलेलं आहे की आपल्याकडे एक ट्रॅडिशनली असं आहे की बऱ्याचशा पदार्थांवरती एक काळ्या मिरीची पावडर भुरभुरायची. म्हणजे तो असेल आमरस असेल किंवा तुमचं हळदी दूध असेल. तर जेव्हा लोकांनी याचा अभ्यास करायचा प्रयत्न केला तेव्हा त्यांच्या असं लक्षात आलं की काळ्या मिरीमध्ये पायपरीन नावाचा एक ॲक्टिव्ह मॉलिक्यूल आहे. तर हा पायपरीन असा एक युनिक मॉलिक्यूल आहे की तो बायो एन्हान्सर म्हणून काम करतो. ह्याचा अर्थ असा की तो ज्या कुठल्या इफेक्टिव्ह मॉलिक्यूल बरोबर कंबाईन होतो तो तुमच्या आतड्यामधनं जास्त चांगल्या प्रकारे ॲब्झॉर्ब होतो. कारण की फायनली आतड्यातनं कुठलीही गोष्ट ॲब्झॉर्ब झाली कीच आपल्याला त्याचा चांगला परिणाम दिसून येतो. तर जे एस्पेशली कर्क्युमिनसारखे घटक आहेत जे फक्त ऑइल्समध्ये किंवा लिपिड्समध्येच आपल्याला माहिती आहे की विद्राव्य आहेत, तर त्यांची बायो अव्हेलेबिलिटी एन्हान्स करायचं काम हे करतो. सॉरी मी थोडंसं इंग्लिशमध्ये बोलते आहे, पण त्याला म्हणतात बायो एन्हान्सर इफेक्ट. सो हा पायपरीनमध्ये खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्याच्यामुळे जिथे जिथे आपल्याला असं वाटतं की अमुक एक गोष्ट पचायला अवघड आहे त्या ठिकाणी आपण ब्लॅक पेपर वापरू शकतो. इव्हन मी असं ऐकलं आहे काही फॅमिलीजमध्ये ज्या उसळी केल्या जातात, म्हणजे आता काळा वाटाणा जर आपण एक एक्झाम्पल घेतलं तर तो पचायला अवघड असतो. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये पण मिरपूड घालून तो वापरला जातो किंवा त्याच्यामध्ये नागकेशराची पावडर वापरली जाते. सो असे काही टिपिकल इव्हन आपली उसळींबरोबरची पण कॉम्बिनेशन्स आहेत जी की आपण विसरत चाललो आहे. तर ती आपण तशी वापरायला पाहिजेत. किंवा उसळींमध्ये कंपल्सरीली सध्या जे कच्च्या कडधान्य खाण्याची क्रेज आहे त्याच्यामध्ये एक गोष्ट आपण विसरतो की बऱ्याच वेळेला कडधान्यांचं जर का नीट अंकुरण झालं नसेल तर त्यात बरेच अँटी मेटॅबोलाइट्स असतात, म्हणजे जे आपल्या पोटाला त्रास देऊ शकतात. त्याच्यामुळे पहिली गोष्ट म्हणजे मोड पण आणायचे आणि थोडंसं आपण ज्याला म्हणतो तसं थोडंसं स्टीमिंग करून द्यायचं किंवा थोडंसं वाफेवर शिजवायचं त्याला. सो ह्या दोन्हीच्या वेळेला आपण त्याच्यामध्ये ब्लॅक पेपर घालू शकतो, हिंग घालू शकतो. कारण हिंग पण एक असाच पदार्थ आहे की जो तुमचं डायजेशन इम्प्रूव्ह करतो. सो हे जे पचायला जड असलेले पदार्थ किंवा चना डाळीचे जे पदार्थ असतात, हरभरा डाळ आपल्याकडे ट्रेडिशनली अवघड आहे पचायला असं मानलं जातं. त्याच्यामुळे इव्हन पुरण वाटताना पण काही फॅमिलीजमध्ये ब्लॅक पेपरची पूड घातली जाते त्याच्यामध्ये, अगदी चिमूटभर. म्हणजे त्याचा काही असा फार स्वाद वगैरे येत नाही, पण हे केलं जातं कारण की हे माहिती आहे ट्रेडिशनली लोकांना की हे पदार्थ पचायला जड आहेत. सो अशा गोष्टी आपण अगदी नक्कीच आपल्या जीवनात अवलंबल्या पाहिजेत आणि त्याचा आपल्याला फायदाच होईल. वा, म्हणजे थोडक्यात आज जे काही आपण डायबिटीस कॅपिटल झालेलो आहोत किंवा हार्ट डिसीज आणि कॅन्सरचं प्रमाण हे झपाट्याने वाढताना दिसते, आणि असा जो एक युक्तिवाद केला जातो की पूर्वी हे एवढं नव्हतं, तर त्याच्यामागे मसाल्यांचाही रोल खूप महत्त्वाचा असेल असं वाटतं तुम्हाला?
असू शकतो. त्याचबरोबर इतरही अनेक फॅक्टर्स आहेत. पण आपण मसाल्यांचा रोल विसरून चालणार नाही. कारण की आणि ही जी कॉम्बिनेशन्स आहेत ना स्पेसिफिकली, ती खूप उपयोगाची होती असं मला वैयक्तिकरित्या वाटतं. थँक्यू सो मच डॉक्टर अंजली मॅडम. तुम्ही आलात आणि गेली अर्धा पाऊण तास आपली ही काही जी चर्चा झाली मसाल्यांवर, मसाल्यांच्या निमित्ताने, तर त्यांचे फायदे खरोखर आपण विसरत चाललो आहे हे जाणवतच आहे. आणि तुम्ही सांगितलं त्यातनं, आणि तुमचं नवीन संशोधनही याविषयी सुरू आहे. तर या सगळ्या संशोधनालाही शुभेच्छा. तुम्ही वेळात वेळ काढून आलात, तुमचे मनापासून आभार. तुमचेही आभार निरंजनजी. मला पण गप्पा मारून खूप मज्जा आली. धन्यवाद. तुम्हालाही सगळ्यांना डॉक्टर अंजली कुलकर्णींसोबतचा हा भाग कसा वाटला आम्हाला नक्की सांगा. तसंच काही मनात तुमच्या प्रश्न असतील, शंका असतील, आम्हाला हक्कानं विचारा. आम्ही ते डॉक्टर अंजली यांच्याशी बोलून तुम्हाला त्याची उत्तर द्यायचा नक्की प्रयत्न करू. तसेच आणखी असे कोणते वेगळे इंटरेस्टिंग टॉपिक आणि असे गेस्ट आपण देहभानवर आवर्जून आणायला पाहिजेत, त्याच्याही काही तुमच्या सजेशन्स असतील तर त्याही आम्हाला नक्की सांगा. भेटूया पुढच्या गुरुवारी अशाच आणखी एखाद्या महत्त्वाच्या, दुर्लक्षित आणि इंटरेस्टिंग विषयावर इंटरेस्टिंग गेस्टसोबत गप्पा मारायला. बघत राहा आणि ऐकतही राहा देहभान पॉडकास्ट.